मी आहे तुमचा कोकणी माणूस. तर आपण जाऊया आता आमट्या काढायला. तर चला, हा आहे माझा भाचा प्रिन्स. आम्ही आता निघाले आमट्या काढाय. तर मला एक सुंदरसा नजारा दाखवतो. सुंदरसा नजारा भारी वाटतो. सुंदरसा नजारा. हा आमचा माझा भाचा. आम्ही दोघंच आमट्या काढायला निघाले. तर आपण भेटूया थोड्याच वेळात. वापस एकदा तुम्हाला सुंदरसा नजारा. हा इकडचा गाव दिसतोय तो गणेश नगर आणि आम्ही राहतो ते जोशीवाडी. मित्रांनो, आपल्याला भेटलेल्या आहेत आमट्या. तर आपण तोडूया. या बघा आमट्या. तर मित्रांनो, एक आपल्याला आमटी भेटलेली आहे. मी देतोय बाहेर. अजून आहेत 2-3 ते आपण काढूया. तर मित्रांनो, आपल्याला 4 भेटलेल्या आहेत आमट्या. आपण आता भेटूया होलीवर. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत होलीवर. इकडे खेळतात लपाछपी. काची राज्य घेते. इकडे सगळी बसलेली सुरती. अजून एक बाकी आहे. तर आपण भेटूया होली पेटावेली. अजून राज्य घुमतो त्या चाप्यावर युट्यूबला टाकायला. नको रे, जवळ असला किती तू एकटाच लपतो आणि एकटाच फोडतो तो. प्रिन्स मला माहिती आहे कुठं आहे तो. मला सगळ्यात पहिला प्रिन्स माहिती. या वरना नको प्रिन्स, आरामात ये. आदिराज, तुझ्या मनान खेळ. जशी आटली वाटली फुटले प्राची आहे. तू मध्ये आशिषला बोललीस. या वरना अंगणातून या. श्रेयस बघ व्हिडिओ काढायला लागला तसा. राज्य घुमला काय पण बोला, पण त्या ताप्यावरच घुमला. नाही तर राज्य घुमतच नाही. हो, तिकडे घुमलाय तो. राज्य घुमत आज घुमला. बाबा अरे नाही अड्या, मी पहिलं तरी आली नाही धावत तिकडनं. हो, आरती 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 बघत बस.
अशा तऱ्हेने होली लागलेली आहे. तुम्हाला बोललेलोच होली लागणार होती, ती दाखवणार होती, ती लागलेलीच आहे. थोड्या वेळान पोरं आमट्या फोडतील.